विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स में तुमचं स्वागत आहे. इंटिग्रेशन बाय पार्ट्स अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. ओके, मग टाईप आहे म्हणूया आपण. अवघड वाटतो बऱ्याच जणांना, लक्षात घ्या. पण मी तुम्हाला काय करणार आहे की टाईप वाईज घेणार आहे सगळं. म्हणजे आजचा टाईप जर तुम्ही बघितला तर बघा, लॉग एक्स dx, लॉग एक्स ब्रॅकेट स्क्वेअर, लॉग एक्स, लॉग थीटा, लॉग कॉस थीटा आहे ना, प्रत्येक ठिकाणी लॉग आहे. आता वेळ न घालवता सुरुवात करूया. बघा, पहिलं जे न्यूमेरिकल आहे त्याच्यामध्ये इंटिग्रेशन लॉग एक्स dx आहे. ओके, हे जर न्यूमेरिकल तुम्हाला जमलं ना पहिलं परफेक्ट, तर पाचवं न्यूमेरिकल आणि सहावं न्यूमेरिकल पटकन जमणार आहे तुम्हाला. ठीक आहे, आता लक्ष द्या. लॉग एक्स म्हणलं की डॉट वन बाय पार्ट्स, हे लक्षातच ठेवा, डॉट वन बाय पार्ट्स. आता सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, यू व्ही रूल. पण यू आणि व्ही कोण, ह्याच्यासाठी पण एक रूल आहे, लक्षात घ्या, LIATE. ठीक आहे, हे नेहमीच आपल्याला कन्सिडर करावं लागेल. दोन वेगवेगळ्या टर्म असतील. आता बघा, हा नंबर आहे, अरिथमेटिक टर्म आहे म्हणून, आणि ही लॉगॅरिथम टर्म आहे. अरिथमेटिक लॉगॅरिथम, लॉगॅरिथमची टर्म अगोदर घ्यायची. आता माझ्याकडे साइन इनव्हर्स आहे आणि लॉग एक्स आहे. इनव्हर्स आणि लॉग आहे, लॉग अगोदर घ्यायचं, इनव्हर्स नंतर. आता माझ्याकडे साइन इनव्हर्स, थांबा एक मिनिट, एक्सपोनेन्शियल आहे, e⁻⁴ आहे, आणि माझ्याकडं ना साइन इनव्हर्स पण आहे. इनव्हर्स अगोदर, एक्सपोनेन्शियल नंतर. हे असं तुम्हाला क्रम लक्षात ठेवावा लागेल. ओके, मग हे यूच आहे तर लॉग अगोदर घ्यायचं आहे, आणि हे व्ही आहे. चला मग यू व्ही रूल वापरूया. फर्स्ट टर्म ॲज इट इज, इंटिग्रेशन ऑफ द सेकंड टर्म यू मायनस थोडंसं मोठं साइन, स्क्वेअर ब्रॅकेट d/dx. ओके, आणि ब्रॅकेटमध्ये पहिल्या टर्मचं डेरिव्हेटिव्ह कुणाचं, लॉग एक्सचं. दुसऱ्याचं इंटिग्रेशन v dx, म्हणजे v कोण आहे इथं, 1 dx, स्क्वेअर ब्रॅकेट कंप्लीट, आणि मग dx लिहायचं आठवणीनं. ओके, आता मला सांगा, 1चं इंटिग्रेशन x ते अगोदर लिहा आणि नंतर लॉग एक्स लिहा, मायनस साइन. लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1/x, 1चं इंटिग्रेशन x आणि प्लस सी. ओके, प्लस सी नाही, अजून थांबा, इथं अजून dx आहे, लक्षात घ्या. मग x लॉग x, बघा समजून घ्या, याला हे कॅन्सल, 1चं इंटिग्रेशन x आणि प्लस सी आता लिहा, हे तुमचा आन्सर. मग x कॉमन काढलं तर लॉग x -1 आणि प्लस सी, हे तुमचा आन्सर. काय अवघड आहे का सांगा बघू? काही अवघड नाही आहे. काय लक्षात ठेवलं तुम्ही, डॉट वन बाय पार्ट्स. बाय पार्ट्स ही स्टेप इम्पॉर्टंट आहे. फर्स्ट टर्म ॲज इट इज, दुसऱ्या टर्मचं इंटिग्रेशन, पहिल्याचं डेरिव्हेटिव्ह, दुसऱ्याचं इंटिग्रेशन, आणि आलेल्या टर्मचं परत इंटिग्रेशन. ओके, आणि सिंपल टर्म आहेत, लक्षात घ्या. मग मला वाटतं आता पहिला प्रॉब्लेम तर तुमच्या लक्षात आला असेल. इंटिग्रेशनला बिलकुल घाबरू नका. ओके, आता मी डायरेक्टली ना पाचवा प्रॉब्लेम घेतोय, लक्ष द्या. पाचव्या प्रॉब्लेममध्ये आय इक्वल्स टू काय बघा, लॉग इंटू ब्रॅकेट लॉग एक्स अपॉन एक्स आणि dx. ओके, इथं सबस्टिट्यूशन आहे, लक्षात घ्या. तुम्ही काय करा, इथं पुट लॉग एक्स इक्वल्स टू टी, लॉग एक्सला टी पुट करा. मग आता करा डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू एक्स. लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1/x, हा dx, आणि दॅट इक्वल्स टू dt अपॉन dx इकडे घेतलंय. म्हणजे हे 1/x dx च्या ऐवजी, x dx च्या ऐवजी आता dt येणार. मग देअरफॉर न्यूमेरिकल काय झालं रे तयार, आय इक्वल्स टू इंटिग्रेशन लॉग, हा लॉग, या लॉग एक्सला काय पुट केलं आपण, टी, x dx म्हणजे काय आलं, dt. बानो पहिलं न्यूमेरिकल आठवा, सेम तसंच आहे, लॉग टी आहे, मग अशी लॉग एक्स होतं, लॉग टी. मग तुमची प्रॅक्टिस होईल, लक्ष द्या. मी सोडवतो नेक्स्ट स्टेप. बघा, जेव्हा तुम्हाला लॉग मिळेल तेव्हा डॉट वन आणि बाय पार्ट्स, हे लक्षात ठेवा, डॉट वन आणि बाय पार्ट्स. मग करा आपण बाय पार्ट्स वापरूया आपण. फर्स्ट टर्म ॲज इट इज, इंटिग्रेशन ऑफ द सेकंड टर्म मायनस स्क्वेअर ब्रॅकेट, आता d/dt लिहायचं बरं का, आठवणीनं, d/dx नाही, d/dt, डेरिव्हेटिव्ह ऑफ द फर्स्ट टर्म, इंटिग्रेशन ऑफ द सेकंड टर्म, आणि इंटू dt. ओके, 1चं इंटिग्रेशन t इंटू लॉग टी मायनस इंटिग्रेशन लॉग टीचं डेरिव्हेटिव्ह 1/t, 1चं इंटिग्रेशन t आणि dt. फिक्स आहे रे आन्सर. मग t इंटू लॉग टी, हे टीला टी कॅन्सल, 1चं इंटिग्रेशन t आणि प्लस सी, हे तुमचा आन्सर. लास्टच्या स्टेपला काय करणार तुम्ही, जिथं जिथं टी आहे तिथं लॉग एक्स लिहिणार. मग लॉग एक्स डॉट लॉग इंटू ब्रॅकेट लॉग एक्स मायनस लॉग एक्स, किंवा ते टी कॉमन काढा, नंतर व्हॅल्यू पुट करा. मला असं वाटतंय आता हा दुसरा प्रॉब्लेम तुमच्या लक्षात आलेला आहे. सिंपल सबस्टिट्यूशनचं होतं.
मग 6वा प्रॉब्लेम तुम्हाला आला पाहिजे. ओके, लॉग कॉस थीटा आहे बरोबर. लॉग काय सांगा, कॉस थीटा. मग कॉस थीटाला टी पुट करा, मायनस साइन थीटा डी थीटा म्हणजे डी टी निघून जाईल, म्हणजे मला मायनस लॉग टी मिळेल. मायनस लॉग टी सोडून दाखवणार आहे बरं का, लक्षात घ्या. बघा, आय इक्वल्स टू इंटिग्रेशन साइन थीटा इंटू लॉग कॉस थीटा आणि डी थीटा. आता सबस्टिट्यूशन करूया की पुट कॉस थीटा इक्वल्स टू टी. मग आपण डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू टी करणार आहे. मग कॉसचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू थीटा करणार आहे, लक्षात घ्या. ओके, मग कॉसचं डेरिव्हेटिव्ह मायनस साइन थीटा, टीचं डेरिव्हेटिव्ह डी टी अपॉन डी थीटा तो इथे येणार. मग मला मिळालं काय रे बाळांनो, साइन थीटा डी थीटाची व्हॅल्यू मायनस डी टी मिळणार. मग आय इक्वल्स टू, बघा साइन आणि डी थीटा याची व्हॅल्यू मायनस डी टी मिळाली, ते मायनस साइन अगोदर देऊन टाकूया. आता हे डी टी मध्ये निघून गेलंय, हे लॉग आणि हा जो कॉस थीटा आहे त्याला आपण टी पुट केलंय आणि हे डी टी मायनस साइन दिलं इथं मी वर. तुमच्या लक्षात आलं का बाळांनो, 30 टर्म मिळाले ना. मगासारखं सेम आन्सर मिळणार आहे, फक्त एवढं करा बाळांनो, मायनस साइन नंतर कर्ली ब्रॅकेट द्या आणि वापरा बाय पार्ट्स. फर्स्ट टर्म ॲज इट इज इंटिग्रेशन ऑफ द सेकंड टर्म, इथं डॉट 1 आहे, मायनस स्क्वेअर इंटिग्रेशनमध्ये पहिल्याचं डेरिव्हेटिव्ह करू का डायरेक्ट, लॉग 1/t, 1चं इंटिग्रेशन टी. ओके, आणि इथं डी टी कर्ली ब्रॅकेट कंप्लीट. याला हे कॅन्सल, याचं इंटिग्रेशन टी अगोदर लिहा, ह्याला हे कॅन्सल, 1चं इंटिग्रेशन टी लिहा, तो टी कॉमन काढा, आन्सर मिळेल. फक्त मायनस साइन बाहेर कॉमन काढलंय ना, ते तसंच ठेवा किंवा त्या मायनसमुळं आतले साइन तुम्ही चेंज करा. मग आता मला सांगा बाळांनो, तुमच्या लक्षात आलं का आता, लॉग म्हणलं की डॉट 1 काय येणार आहे, बाय पार्ट्स. ठीक आहे, आता नेक्स्ट प्रॉब्लेम लक्ष द्या. लॉग एक्स ब्रॅकेट स्क्वेअर आहे, लॉग एक्स ब्रॅकेट स्क्वेअर. मी तर दुसरा प्रॉब्लेम लिहितोय बरं का, की आय इक्वल्स टू इंटिग्रेशन लॉग एक्स ब्रॅकेट स्क्वेअर. आपण डॉट 1 बाय पार्ट्सच बघा, इंटिग्रेशनमध्ये वेगळ्या मेथडनं पण सॉल्व्ह करता येऊ शकतो, पण मी डॉट 1 बाय पार्ट्स वापरणार. ओके, आता ऐका, फर्स्ट टर्म ब्रॅकेट स्क्वेअर आहे ॲज इट इज इंटिग्रेशन, फर्स्ट टर्म ॲज इट इज इंटिग्रेशन ऑफ द सेकंड टर्म स्क्वेअर ब्रॅकेट. पहिल्याचं डेरिव्हेटिव्ह कोण आहे, पहिली टर्म लॉग एक्स ब्रॅकेट स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह, दुसऱ्या टर्मचं इंटिग्रेशन आणि इंटू काय येणार आहे, डी एक्स. मी किती वेळा तुमच्याकडे तेच म्हणून घेते, फर्स्ट टर्म ॲज इट इज, दुसऱ्याचं इंटिग्रेशन, पहिल्याचं डेरिव्हेटिव्ह, दुसऱ्याचं इंटिग्रेशन. तुम्ही प्रॅक्टिस करा बाळांनो, तुम्हाला पण हे सोपं वाटायला लागेल आणि इंटिग्रेशन सोपं वाटलंच पाहिजे, त्याशिवाय मॅथ्सचा स्कोर होणारच नाही, लक्षात घ्या. 1चं इंटिग्रेशन एक्स, आता हे लॉग एक्स ब्रॅकेट स्क्वेअर तसंच ठेवा. ओके, लॉग एक्स ब्रॅकेट स्क्वेअर, बघा ब्रॅकेट स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह पहिल्यांदा 2 इंटू ब्रॅकेट असतं, म्हणजे 2 लॉग एक्स. ऐका, एक्स स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह कसं 2x असतं ना, तसं ब्रॅकेट स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह 2 इंटू ब्रॅकेट असते, लक्षात घ्या. मग लॉग एक्स ब्रॅकेट स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह काय ना, 2 इंटू त्या ब्रॅकेटमधली व्हॅल्यू, चेन रूलनुसार इंटू लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह ते 1/x आहे. 1चं इंटिग्रेशन एक्स आणि हे dx, हे dx इथं गेलं, हे dx राहणार आहे बरं का. आता झालं काय बघा, समजून घेण्याचा प्रयत्न करा. एक्स लॉग एक्स ब्रॅकेट स्क्वेअर मायनस हे 2 कॉन्स्टंट घेऊया, हा हे एक्सला एक्स कॅन्सल. आता या 2च्या पुढं कोण उरलंय बघा, लॉग एक्स डी एक्स. मग आजचं हे तिसरा चौथा प्रॉब्लेम आहे की लॉग एक्स इथं होता, लॉग एक्स इथं पण आहे, इथं पण आहे, इथं पण लॉग एक्स आला. पुन्हा डॉट 1 बाय पार्ट्स, पुन्हा म्हणजे मी इथं करून दाखवतो एक स्टेप, लक्षात घ्या. मग देअरफॉर आय इक्वल्स टू एक्स लॉग एक्स ब्रॅकेट स्क्वेअर. ठीक आहे, ते पुढे लिहायचं मी इथं खाली लिहितो बरं का, की -2 नंतर मी कर्ली ब्रॅकेट देणार आहे, -2 नंतर कर्ली ब्रॅकेट आणि इथं डॉट 1 आहे बरं का. मग फर्स्ट टर्म ॲज इट इज इंटिग्रेशन ऑफ द सेकंड टर्म मायनस डेरिव्हेटिव्ह ऑफ द फर्स्ट टर्म इंटू इंटिग्रेशन ऑफ द सेकंड टर्म आणि इथं dx. ठीक आहे, अरे म्हणजे सगळं तेच सोडवायचं रे मगासारखंच. आता मी हा ॲज अ होमवर्क तुम्हाला देतोय, हे कंप्लीट करा. मी तुम्हाला सांगू का काय येणार माहिती आहे का, एक्स इंटू ब्रॅकेट लॉग एक्स -1 कॉमन काढल्यानंतर सेम. ओके, मग आता हा प्रॉब्लेम डॉट 1 बाय पार्ट्सनंच सोडवला. पण मला सांगा, तिसऱ्या आणि चौथ्या प्रॉब्लेमला डॉट 1 बाय पार्ट्सची गरज आहे का? बिलकुल नाही आहे, लक्षात घ्या. डॉट 1 बाय पार्ट्सची तिथं गरज नाही आहे. तिथं काय इथं एकच टर्म होती म्हणून डॉट 1 करून दुसरी टर्म घेतली. इथं ऑलरेडी 2 टर्म आहेत. ही अरिथमेटिक टर्म आहे, ही लॉगॅरिथमिक टर्म आहे, बरोबर आहे.
पहिल्यांदा कुठली टर्म येणार, लॉगची येणार ना, म्हणजे मला हे पहिला लिहिलं पाहिजे आणि हे नंतर लिहिलं पाहिजे. म्हणजे प्रॉब्लेममध्ये मला असं मिळेल की आय इक्वल्स टू पहिल्यांदा लॉग एक्स म्हणजे यू आणि नंतर येणार आहे एक्स स्क्वेअर आणि हे डी एक्स. ठीक आहे, आता बाय पार्ट्स करूया आपण. फर्स्ट टर्म ॲज इट इज इंटिग्रेशन ऑफ द सेकंड टर्म एक्स स्क्वेअर डी एक्स. ओके, मायनस पहिल्याचं डेरिव्हेटिव्ह ब्रॅकेटमध्ये डी बाय डी एक्स लिहायचं. हे बोर्डसाठी लागणार आहे बरं का, लक्षात घ्या बाळांनो. आणि इथं येणार आहे लॉग एक्स. दुसऱ्याचं इंटिग्रेशन, दुसरी टर्म एक्स स्क्वेअर डी एक्स आहे आणि इंटू येणार आहे डी एक्स. ओके, आता लक्ष द्या. एक्स स्क्वेअरचं इंटिग्रेशन, इंटिग्रेशनमध्ये रेस टू जे काय असेल त्यात 1 ॲड करा आणि त्यानं डिवाइड करा. मग एक्स रेस टू 2 आहे त्यात 1 ॲड करा, एक्स रेस टू 3 अपॉन 3 येणार. म्हणजे एक्स रेस टू 3 अपॉन 3 इंटू लॉग एक्स मायनस लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन एक्स. लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय येणार आहे 1 अपॉन एक्स एक्स स्क्वेअर. त्याचं इंटिग्रेशन एक्स क्यूब अपॉन 3. ओके, आणि इथं काय येणार आहे सांगा डी एक्स. आता ऐका, हे एक्स क्यूब अपॉन 3 लॉग एक्स 1/3 कॉन्स्टंट बाहेर घ्या आणि आत काय राहणार बघा एक्स स्क्वेअर, कारण ह्या एक्स क्यूब मधला एक एक्स कॅन्सल होईल ना, लक्षात घ्या. ओके, आता आन्सर लिहूया एक्स क्यूब इंटू लॉग एक्स अपॉन 3 हे 1/3. आता परत एक्स स्क्वेअर आलं त्याचं इंटिग्रेशन एक्स क्यूब अपॉन 3 रेस टू 1 ॲड केला त्यानं डिवाइड केलं आणि प्लस सी. ओके, हेच तुमचा आन्सर आहे. फक्त 3 इंटू 3 9, इथं 3 आहे तेवढंच ठेवा, असं काही कॉमन काढायची पण काही गरज नाही आहे. आता मला सांगा, मी तुम्हाला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिला, चौथा प्रॉब्लेम स्वतःहून तुम्ही सॉल्व्ह करा ना, काहीही अवघड नाही आहे, लक्षात घ्या. ओके, मग आता ही टाईप पहिल्यांदा इथं एक्स क्यूब येणार, इथं एक्स क्यूब येणार. एक्स क्यूबचं इंटिग्रेशन एक्स रेस टू 4 अपॉन 4. ओके, मग तुमच्या लक्षात आलं. हां, आता तसं बघितलं तर एक्सरसाइज 3.3 मध्ये, ओके, एक्सरसाइज 3.3 मध्ये टोटल 41 प्रॉब्लेम असतील. ओके, म्हणजे अजून थोडे प्रॉब्लेम आता लगेच घेऊया आपण. आता शेवटचे हे जे 4 प्रॉब्लेम आपल्याला घ्यायचे आहेत, ऑब्झर्व करा, टाईप ओळखा. बघा, 1-2 मिनिटं लक्ष द्या. कॉस रूट एक्स साइन रूट एक्स, कॉस क्यूब रूट ऑफ एक्स साइन क्यूब रूट ऑफ एक्स. मी तुम्हाला अगदी पहिल्या लेक्चरपासून सांगतोय, इंटिग्रेशन म्हणलं की टाईप ओळखायला जमलं ना तर काही अवघड नाही आहे. मग आता एक काम करूया, मी तुम्हाला कॉस रूट एक्स आणि साइन क्यूब रूट एक्स सॉल्व्ह करून देतो. ओके, मग हे 2 प्रॉब्लेम ॲज अ होमवर्क तुम्ही सॉल्व्ह करा. ठीक आहे, पहिला प्रॉब्लेम घेऊया आपण की मग आय इक्वल्स टू इंटिग्रेशन रूट एक्स डी एक्स. ओके, ह्या ठरलेली स्टेप आहे की जे रूट एक्स आहे त्याला टी पुट करा. ओके, मग तुम्हाला एक्सची व्हॅल्यू मिळेल टी स्क्वेअर. कसं काय, दोन्ही बाजूचं मी काय केलंय स्क्वेअर केलंय, मला एक्सची व्हॅल्यू मिळाली. आता डिफरन्शिएट करा विथ रिस्पेक्ट टू एक्स. टी स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह 2t इंटू डी टी अपॉन डी एक्स तो आपण इथं लिहितो आणि एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1 लिहायची गरज नाही, म्हणजे मला डी एक्सची व्हॅल्यू मिळाली. आता मग आय इक्वल्स टू बघा कॉस रूट एक्सला मी टी पुट केलंय. ओके, डॉट डी एक्सची व्हॅल्यू मला मिळाली 2t dt, 2t आणि dt. आता 2 तर कॉन्स्टंट आहे. आता इथं मी काय लिहितोय बघा LIATE, म्हणजे ट्रिग्नोमेट्रिक टर्म ही नंतरच पाहिजे, अरिथमेटिक टर्म अगोदर पाहिजे, त्यामुळे मला टी अगोदर घ्यावं लागेल आणि नंतर लिहावं लागेल कॉस टी आणि dt. कॉस टी आणि काय सांगा dt. आलं का लक्षात? तो रूल महत्वाचा आहे, तुम्ही पुस्तकात पण चेक करा. पुस्तकात तुम्हाला सांगू का, पेज नंबर तुम्ही उडका 3.3 एक्सरसाइजच्या अगोदर तो रूल दिलेला आहे. आता ऐका, हे यू आणि हे व्ही बाय पार्ट्स. मग आय इक्वल्स टू बघा 2 कॉन्स्टंट, मी स्क्वेअर कर्ली ब्रॅकेट देणार आहे बरं का. हा बघा, बाय पार्ट्स वापरताना जर कॉन्स्टंट असेल, निगेटिव्ह साईन असेल, कर्ली ब्रॅकेट वापरा बरं का. का कर्ली ब्रॅकेट? कारण आत आपण स्क्वेअर ब्रॅकेट वापरणार आहे. ठीक आहे, बघा ना, फर्स्ट टर्म ॲज इट इज. ठीक आहे, इंटिग्रेशन ऑफ द सेकंड टर्म कोण आहे, इंटिग्रेशन कॉस टी डी टी मायनस स्क्वेअर ब्रॅकेट डी बाय डी टी, पहिल्या टर्मचं डेरिव्हेटिव्ह, अरे पहिली टर्म तर टी आहे, इंटू दुसऱ्या टर्मचं इंटिग्रेशन कॉस टी डी टी आणि हे स्क्वेअर ब्रॅकेट कंप्लीट करून डी टी आणि पुन्हा कर्ली ब्रॅकेट पण कंप्लीट करायला विसरू नका. हे कर्ली ब्रॅकेट काढणं थोडंसं अवघड असतं बरं का, लक्षात घ्या. आता मी स्क्वेअर ब्रॅकेट देतो, सोडणार आहे आपण हे टी तसंच. कॉसचं इंटिग्रेशन साइन टी, कॉसचं डेरिव्हेटिव्ह निगेटिव्ह असतं, साइन मायनस साइन, कॉसचं इंटिग्रेशन प्लस साइन असतं. मायनस बघा टीचं डेरिव्हेटिव्ह 1
आणि कॉसचं इंटिग्रेशन कोण रे, साइन टी आणि डी टी. हे कम्प्लीट. आता मला साइनचं इंटिग्रेशन फक्त काढायचं, लक्षात घ्या. मग 2 इंटू ब्रॅकेट टी साइन टी. साइनचं डेरिव्हेटिव्ह पॉझिटिव्ह असतं, साइनचं इंटिग्रेशन मात्र निगेटिव्ह असणार. तेव्हा या मायनसमुळं ह्या मायनसचं इंटिग्रेशन जे असतं त्याचं प्लस होणार आणि कॉस टी आणि प्लस सी. हे तुमचा आन्सर आहे. फक्त टी कोणाला पुट केलंय, रूट एक्स. मग जिथं जिथं टी असेल तिथं काय येऊ दे सांगा, रूट एक्स. ओके. आता मला सांगा, हे सोडवा ना तुम्हीच सगळे प्रॉब्लेम, तुम्हीच सॉल्व्ह करा ना. आता मी तुम्हाला सांगतो या प्रॉब्लेमसाठी किंवा या प्रॉब्लेमसाठी तुम्ही काय करणार, क्यूब रूट ऑफ एक्स ला टी पुट करणार. ओके. आता दोन्ही बाजूचा क्यूब करणार म्हणजे एक्स इक्वल्स टू टी क्यूब येणार. आता डिफरन्शिएट करणार म्हणजे dx इक्वल्स टू काय येणार, 3t स्क्वेअर dt. 3t स्क्वेअर dt. मग चला घेतो एक प्रॉब्लेम मी घेतो बरं का, लक्ष द्या. ओके. हे लक्षात आलं तुमच्या. ओके. आता समजून घ्या बरं का की आपण तो शेवटचाच प्रॉब्लेम घेतलाय असं लक्षात घेऊया आपण. ओके. आणि तो सॉल्व्ह करूया. आता सबस्टिट्यूशन तर केलं सगळं आपण, ठीक आहे. मग मला इथं काय मिळणार बघा, i इक्वल्स टू इंटिग्रेशन साइन टी, याला टी पुट केलंय आपण, आणि dx काय आलं 3t स्क्वेअर dt. मी हा प्रॉब्लेम का घेतला मी तुम्हाला सांगतो. इथं 2 वेळा बाय पार्ट्स वापरावं लागणार आहे ह्याच्यामुळे, टी स्क्वेअर. ओके. त्याच्यामुळे 2 वेळा बाय पार्ट्स वापरावं लागणार आहे, दाखवतो तुम्हाला मी. आता हा 3 तसंच ठेवा. ओके. हा अरिथमेटिक टर्म ही अगोदर घ्या आणि ट्रिग्नोमेट्रिक टर्म नंतर घ्या. रूल कुठला, LIATE. ओके. आणि इथं dt येणार, ही फर्स्ट टर्म आणि ही सेकंड टर्म. कर्ली ब्रॅकेट द्या. ओके. फर्स्ट टर्म ॲज इट इज, इंटिग्रेशन ऑफ द सेकंड टर्म आणि dt. डेरिव्हेटिव्ह ऑफ द फर्स्ट टर्म टी स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह इंटू इंटिग्रेशन ऑफ द सेकंड टर्म dt आणि स्क्वेअर ब्रॅकेट कम्प्लीट dt आणि कर्ली ब्रॅकेट कम्प्लीट. आता मी तुम्हाला सांगतो 3. आता साधं ब्रॅकेट दिलं तरी चालेल. ओके. पण आत पुन्हा बायपार्ट्स करावंच लागणार, लक्षात घ्या. बघा सांगतो कसं. साइनचं डेरिव्हेटिव्ह पॉझिटिव्ह आहे, साइनचं इंटिग्रेशन मात्र निगेटिव्ह येणार. मग म्हणजे मला मायनस साइन दिलं पाहिजे आणि इथं येणार कॉस टी. हे मायनस साइन तसंच ठेवा. टी स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह 2t आलं का लक्षात. हा टी स्क्वेअर होता, त्याचं डेरिव्हेटिव्ह 2t आलं का परत टी इथं. साइनचं काय इंटिग्रेशन मायनस कॉस, त्यामुळे हे प्लस होईल. ओके. आणि कॉस टी आणि डी टी. ओके. आणि हे कम्प्लीट. आता ऐका माझं मी काय सांगतो ते, ह्या 3 नात मल्टिप्लाय करा. मायनस 3t स्क्वेअर इंटू कॉस टी प्लस 3 2 जा 6 करा. ओके. 3 2 जा 6 करा आणि इंटिग्रेशन टी इंटू कॉस टी आणि डी टी. आता या दोघांसाठी परत काय करावं लागेल, बाय पार्ट्स यूज करावा लागेल. ओके. म्हणजे ही टर्म तशीच राहणार आहे, मायनस 3t स्क्वेअर इंटू कॉस टी. 6 नंतर मी कर्ली ब्रॅकेट देतो. आता फर्स्ट टर्म ॲज इट इज, इंटिग्रेशन ऑफ द सेकंड टर्म मायनस पहिल्या टर्मचं डेरिव्हेटिव्ह, टीचं डेरिव्हेटिव्ह 1 येणार आहे. आता पुढे बायपार्ट्स नाही वापरावं लागणार. दुसऱ्याचं इंटिग्रेशन कॉस टी डी टी, ह्याचं परत डी टी आणि कर्ली ब्रॅकेट कम्प्लीट. ओके. मग मायनस 3t स्क्वेअर इंटू कॉस टी, ठीक आहे, प्लस 6 नंतर स्क्वेअर ब्रॅकेट, कॉसचं इंटिग्रेशन पॉझिटिव्ह साइन असतं त्यामुळे इथं टी इंटू साइन पॉझिटिव्ह येणार, मायनस टीचं डेरिव्हेटिव्ह 1 पण कॉसचं इंटिग्रेशन, या कॉसचं इंटिग्रेशन साइन टी येणार आणि डी टी स्क्वेअर ब्रॅकेट कम्प्लीट. आता मी नाही सॉल्व्ह करून देणार, एक स्टेप तुम्हाला करायला लावणार आहे. ॲक्च्युली हे देणारच नव्हतं मी सॉल्व्ह करून, समजून घ्या, पण दिलंय मी. आता साइनचं डेरिव्हेटिव्ह पॉझिटिव्ह, इंटिग्रेशन निगेटिव्ह येतं त्यामुळे या मायनसचं परत प्लस कॉस टी येणार, हे लक्षात घ्या. ओके. सगळ्यात शेवटी जिथं जिथं टी असेल, आता इथे जरा प्रॉब्लेम बरं का, जिथं जिथं टी असेल तिथं क्यूब रूट एक्स पुट करणार, बरोबर आहे की नाही. आणि जिथं टी स्क्वेअर असेल तर काय पुट करणार आहे. आता सांगतो, हे एक्स रेस टू 1/3 क्यूब रूट म्हणजे टी आहे. मग दोन्ही बाजूचा स्क्वेअर केला तर एक्स रेस टू 2/3 ही व्हॅल्यू झाली टी स्क्वेअरची. ती जिथं जिथं कुठं टी स्क्वेअर असेल तिथं ती व्हॅल्यू तुम्हाला पुट करावी लागेल. मग हे 10 प्रॉब्लेम मन लावून सोडवा. उद्याचा एकदम थोडे डिफिकल्ट प्रॉब्लेम असणार आहेत, लक्षात घ्या. एक महत्त्वाचा टाईप घेणार आहे जो मोस्ट इम्पॉर्टंट परीक्षेत येतोच, लक्षात घ्या. अगदी CET साठी खूप इम्पॉर्टंट आहे तो. ठीक आहे, मग बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.